सकलविज्जं विदुर्ज्ञानं देवरूपं सुजीवं निमलचक्षुं गभीरघोषं घोरवन्यं सुकायं अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम वीरतरज्जं पूजननेतं भीमरावसरामि भीमरावसरामि भीमरावसरामि। बुद्धविटेवरी या माझ्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे। बंधूंनो, आज माझ्या या कार्यक्रमाच्या अंतर्गत मी एक वेगळा विषय मांडणार आहे। तत्पूर्वी माझी एक पाली लिपी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, माझ्या बंधू भगिनींना मी एक विनंती करू इच्छितो की त्यांनी कृपया मी दिलेल्या संपूर्ण 12 खड्या आतापर्यंत तुम्ही पाठ केल्या असलेल्या, 1 महिना झालं मी तुम्हाला धम्मलिपी शिकवलेली होती। काना, मात्रा, वेलांटी, उकार, स्व, दीर्घ सगळं शिकवलं होतं। आता राहिलंय काय त्यातून, तर पाली लिपी तुम्ही शिकल्यानंतर तुम्हाला आता पाली भाषा शिकणं आवश्यक आहे। कारण लिहिली जाते ती लिपी असते आणि बोलली जाते ती भाषा असते। प्रत्येक भाषेलाही व्याकरण असतं आणि म्हणून तुम्हाला जर पाली भाषेमध्ये पारंगत व्हायचं असेल, तुम्हाला जर पाली भाषेमध्ये एक प्रावीण्य मिळवायचं असेल, तर तुम्हाला व्याकरण येणे आवश्यक आहे। आणि म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की आजपर्यंत मला वाटतं तुम्ही संपूर्ण मुळाक्षर पाठ केलेले असतील, लिहून घेतलेले असतील, वाचन केलं असेल, मनन केलं असेल, पाठांतर केलं असेल, इत्थंभूत तुम्ही बऱ्याचशा अशा गोष्टी केल्या असतील। पण सांगायचं माझं एक महत्त्वाचं आहे की बाबांनो, तुम्हाला जर सम्राट अशोकाच्या धम्मलिपीचा उच्चार करायचा असेल, आपली पुरातन विरासत कशी होती हे जर पाहायचं असेल, तर तुम्हाला पाली लिपी येणं आवश्यक आहे। तद्वतच त्याचबरोबर पाली लिपीचं, पाली भाषेचं व्याकरणही तुम्हाला येणं आवश्यक आहे। बंधूंनो, आपण आपल्या पाली भाषेचे जे विद्वान व्याकरणकार होते, तर त्या व्याकरणकारामध्ये कच्छायन, मोगलायन आणि सद्यनीती हे 3 व्याकरणकार आपले होऊन गेलेले आहेत। परंतु त्या सर्वांमध्ये जे काय व्याकरणकार होऊन गेले, कच्छायन, आचार्य कच्छायन, तर त्या कच्छायनाने जे व्याकरण लिहिलं तेच परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील ते आपल्या फॉलो केलेलं आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या रायटिंग अँड स्पीचेस याच्या व्हॅल्यूम 16 खंड 16वा याच्यामध्ये पालीचा शब्दार्थ आणि पाली व्याकरण दिलेलं आहे। आणि त्यामध्ये स्पष्टपणे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की कच्छायनाचं व्याकरण हे एक सोपं, समजण्याला सोपं आहे। बंधूंनो, काय असतं, कुठल्याही भाषेचं व्याकरण हे फार अवघडच असतं। लोकांना भाषा आवडते, प्रत्येकजण भाषा बोलतच असतो, परंतु त्याचं जर विश्लेषण करायचं असेल व्याकरणाच्या दृष्टिकोनातून तर ते असंभव। ते कर्ता, कर्मणी, क्रियापद, काळ वगैरे तुम्ही इंग्रजीमध्ये सुद्धा शिकलेला असाल का, टेन्स, प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स, फ्युचर टेन्स वगैरे, तर अशा एका टेन्स किंवा काळाच्या संदर्भामध्ये किंवा वाक्यरचनेच्या संदर्भामध्ये ॲक्टिव्ह व्हॉईस, पॅसिव्ह व्हॉईस, डायरेक्ट, इनडायरेक्ट याच्या संदर्भामध्ये तुम्ही भरपूर अभ्यास केलेला असेल। जर तुम्ही जर 11वी 12वी झाल्या असेल तुमची कदाचित, किंवा ग्रॅज्युएशन वगैरे पूर्ण जर केलं असेल, तर तुम्हाला व्याकरणाचा एक गंध आहे असं मी समजून मी उद्यापासून 2 दिवसापासून
पाली व्याकरणाला सुरुवात करीत आहे. माझ्या सर्व बांधवांना विनंती करतो की जे कोणी माझ्याकडून पाली लिपीचं ज्ञान घेत असेल, पाली भाषेचं ज्ञान घेत असतील, तर त्यांनी आपल्यासोबत एक वही, पेन, पेन्सिल काय असेल ते मटेरियल सोबतच ठेवावं, जेणेकरून काही पॉईंट आऊट तुम्हाला करता येण्यासारखं आहे. तर उद्यापासून मी व्याकरणाला सुरुवात करत आहे. मी महत्त्वाची गोष्ट सांगतो की हे पाली व्याकरण आहे, पाली महाव्याकरण आहे. आणि हे लिहिलं कुणी? भिक्षू जगदीश कश्यप. या ग्रंथामध्ये, या पालीच्या व्याकरणाच्या ग्रंथामध्ये अर्थातच तिन्ही व्याकरणकाराचा समावेश आलेला आहे. परंतु परमपूज्य आदरणीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो कच्चायनाचं व्याकरण फॉलो केलेलं आहे आणि त्याची शिफारस देखील केलेली आहे बाबासाहेबांनी रायटिंग अँड स्पीचेस व्हॅल्यू नंबर 16 याच्यामध्ये. तर तुम्ही तेही ग्रंथ फॉलो करा, कुठे मिळाल तर तो पहा. तर तोच बाबासाहेबांनी स्वतंत्र असं पालीचं व्याकरण लिहिलेलं आहे. किती लोकांना माहिती आहे? बाबासाहेबांचे अनुयायी म्हणणाऱ्या माझ्या समस्त बांधवांना मी एक विनंतीपूर्वक सूचना देऊ इच्छितो की बाबांनो, बाबासाहेब हे देखील पाली भाषेचे, संस्कृत भाषेचे विद्वान आहेत, होते. मी होते हा शब्द कधी वापरतच नाही. मी भूतकाळात कोणा बाबासाहेबांतर मी भूतकाळात कधी जमाच करत नाही. म्हणून बाबासाहेबांनी लिहिलेलं त्यांच्या पाली व्याकरण या ग्रंथाचाच आपण प्रामुख्याने विचार करणार आहोत. हे जे पाली महाव्याकरण आहे याच्यामध्ये कच्चायन, सद्यनीती, मोगलायन याचा क्रम सांगतो पुन्हा एकदा. कच्चायन, मोगलायन आणि सद्यनीती या तिन्ही व्याकरणकारांनी या ग्रंथामध्ये जो व्याकरण लिहिलेलं आहे त्याचं संकलन आदरणीय भिक्षू जगदीश कश्यप यांनी केलेलं आहे. परंतु बाबासाहेबांनी कच्चायनाचं संकलन या ग्रंथात केलेलं आहे. त्याचं नाव आहे पाली व्याकरण आणि लेखक आहेत परमपूज्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व. असो, तर माझा सांगण्याचा मूळ उद्देश असा एवढा होता. एक 5 मिनटं मी याच्यावर खर्च करणारच होतो, कारण आज माझा विषय हा वेगळा आहे. आज मी कुठल्या अभंगावर बोलणार नाही, कुठल्या ज्ञानेश्वरीवर बोलणार नाही, गीतेवर बोलणार नाही, रामायणावर बोलणार नाही. अभंगावर प्रामुख्याने माझा विषय हा अभंगच असतो. श्री संत चोखामेळ्यांच्या अभंगाचा मी सातत्यानं आणि भरपूर प्रमाणामध्ये अभ्यास करतो. श्री संत तुकाराम महाराजांच्याही गाथेचा मी भरपूर अभ्यास करतो. ज्ञानेश्वर माऊलींच्याही अभंगाचा, त्यांच्या ज्ञानेश्वरीचा वगैरे असा अभ्यास माझा चाललेलाच असतो. तद्वतच यावर कुठलंही मी आज भाष्य करणार नाही. इव्हन पाली भाषेवर देखील आज मी बोलणार नाही, पण आज एका वेगळ्याच विषयावर बोलणार आहे आणि तो तुम्हाला आश्चर्यकारक असा विषय आहे. बंधूंनो, मला सांगावं असं वाटतं की ज्या वेळी आपल्या समाजामध्ये किंवा कुठल्याही समाजामध्ये एखाद्या व्यक्तीवर अन्याय, अत्याचार जर होत असतील, ते सामाजिक क्षेत्रात असतील, ते कुठल्या अनेक बाबतीमध्ये असतील. अन्याय म्हणजे की मनाविरुद्ध घडलेली घटना, त्या व्यक्तीच्या मनाविरुद्ध जी घटना घडलेली जाते त्याला आपण अन्याय हा शब्द वापरतो. मग ते सामाजिक असतील, धार्मिक असतील, आर्थिक असतील, कुठल्याही प्रकारच्या स्वरूपाचे अन्याय असतील, तर ते अन्याय सहन कुठवर करतं माणूस? तर जोपर्यंत त्याची कॅपॅसिटी असेल तोपर्यंत तो सहनशील करतो. पण ज्यावेळी त्याची कॅपॅसिटी संपते, स्फोट होतो, विचाराचा विस्फोट होतो, क्रांतीचा स्फोट होतो, त्यावेळी त्याचं मन कुठंतरी द्वंद्वानं पेटत असतं. आणि अशाच एका ज्वलंत विषयावर मी आज आपणाला रूबरू करत आहे, बोलत आहे, संज्ञान करत आहे. बंधूंनो, मूळ विषयाकडे येतो. मूळ विषय असा आहे की परभणी जिल्ह्यातील, मराठवाडा विभागामध्ये परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील अंतरवेली हे एक छोटंसं डोंगरदऱ्यामध्ये वसलेलं एक गाव आहे. आणि या गावामध्ये 1982-83 या दरम्यान, नक्की सालात आठवत बी नाही ना,
तर या दरम्यान अंतरवेली हत्याकांड झालेलं होतं. अंतरवेली हत्याकांड झालं होतं आणि त्या हत्याकांडामध्ये चार तरुणांची हत्या झालेली होती. गावकऱ्यांनी त्या 4 तरुणांची दिवसा हत्या केलेली होती. ती हत्या आणि त्या हत्येचं पार्श्वभूमिका याच्या खोलामध्ये आपण न जाता त्या अनुषंगानं रुक्माजी घोबाळे हे त्या काळचे जवळजवळ 70 ते 80च्या दशकामध्ये हे त्यावेळी अत्यंत नावाजलेले असे दरोडेखोर होते, डाकू होते. लोक त्याला रुक्म्या डाकू या नावाने संबोधित असत. आता गंमत अशी, अंतरवेली हत्याकांड होण्याच्या नंतर अंतरवेली कांड झालेलं आहे त्याच्यानंतर अवघ्या 4 ते 5 महिन्यामध्येच रुक्माजी सुटणार होते. हर्सूलच्या जेलमध्ये 14 वर्ष त्यांना जन्मठेपेची शिक्षा झालेली होती तुरुंगामध्ये, हर्सूलच्या, औरंगाबाद हर्सूल. तर ती सजा संपवून, त्या 14 वर्षाची सजा संपवून रुक्माजी सुटणार होते. त्याला होता अवधी केवळ 3 महिने होता अवधी. तेवढ्यामध्येच अंतरवेली या त्यांच्या कुटुंबामध्ये 4 लोकांची हत्या केली गेली. याची सुद्धा कारणं शोधणं एक गरजेचंच आहे. मी एक परभणीच्या पटेल साहेबांचा एक चित्रपट पाहिला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या चित्रपटाचं शीर्षक आहे काय नोटीस वगैरे देऊन दरोडे टाकणारं दरोडेखोर रुक्माजी डाकू वगैरे. त्याच्यावर त्यांनी मूवी देखील बनवलेली आहे छोटीशी. मी अशीच ती व्हिडिओच्या माध्यमातून ती पाहिली आणि आपल्या मोबाईलवर पाहिली. तर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये त्रुटी जाणवल्या, बऱ्याचशा त्याच्यामध्ये त्रुटी होत्या. आणि या त्रुटी त्याचप्रमाणे एक बोल व्हिडिओ नावाचा एक चॅनल आहे आपल्या याच्यावर मोबाईलवर, आणि त्याच्यामध्ये एका मुलाने सांगितलेली रुक्माजीची कथा. या दोन्ही कथा जर तुम्ही या मोबाईलवर तुम्ही जर रुक्माजी घोबाळे किंवा गंगाखेडचे रुक्माजी घोबाळे असं जर तुम्ही टाईप केलं, लिहिलं तर तुम्हाला पाहायसुद्धा मिळेल. तर त्याच्यामध्ये बरीच विसंगती मला आढळली गेली. असं कारण त्या पोराला त्या बोल व्हिडिओच्या ज्याने कोणी ते अँकरिंग केलेलं आहे त्या मुलाला जेवढं काही माहीत होतं तेवढं त्याने आपलं ते लोकांच्या समोर आणलं. परंतु या रुक्माजीचा आणि माझा संबंध, या रुक्माजीचा आणि माझा संबंध एकूण 7 वर्ष होता एका ठिकाणी. ती कथा कशी आहे, हे कसं माझं त्याचं मैत्री जमली, आम्ही दोघे एकत्र कसे आलो, ही फार मोठी रंजक कथा आहे. म्हणून या माध्यमातून मी रुक्माजीची कथा आपल्या समोर मांडत आहे. आणि म्हणून मी सांगितलं की आज माझा विषय हा वेगळा आहे, वेगळ्या धर्तीचा आहे. कारण रुक्माजीसारखा अत्यंत क्रूर आणि एक बलदंड अशा एका दरोडेखोराला माणसाचं स्वरूप जे दिलं गेलं ते माझ्यामार्फत दिलं गेलं हे मी अभिमानानं सांगतो आणि ते पुढं माझ्या व्याख्यानामध्ये येणारच आहे. असो, तर अंतरवेली हे हत्याकांड झाल्यानंतर साधारण 2-3 दिवसानं या रुक्माजीच्या 2 बायका पद्मिनी आणि नीलावती, ज्यांनी मला आयुष्यभर भाऊ मानलं गेलं आणि मी त्यांचा भाऊच आहे. तर ह्या दोन रुक्माजीच्या पत्नी, लिंबाजीची पत्नी, म्हणजे असे ज्या लोकांना मारलं गेलं त्यांच्या ह्या विधवा पत्न्या 4 एकूण 6 आणि हे लहानसहान गोचरं पिचरं जवळजवळ एक 10-15 मुलांचं हे एवढं मोठं कुटुंब. आणि त्या अंतरवेलीपासून त्यांच्या नवऱ्यांची हत्या झाल्यानंतर आपला जीव घेऊन
त्यांनी अंतरवेली ते गंगाखेड हे अंतर सर्वसाधारण रात्रंदिवस तुडवलं पायानं, काटे कुठे, कारण अशा सर्व सरळ रस्त्यावर कधी येणार नाही, आडवाटेनं पडवाटेनं असं यायचं, मागणं कोण येतं आहे काय, कोण चुकून आपल्याला गाला घालतं काय, एवढी मोठी भीती या माझ्या भगिनीवर, या रुक्माजीच्या कुटुंबावर आलेली होती. जीवाच्या भेनं या माझ्या भगिनी रात्रंदिवस पळत होत्या, चालत होत्या. त्या काही डांबरी रोडनं नव्हे बाबा, तर असं जंगलातून काट्या कुट्यातून फुफुटातून पायाला ठेचा फिचा लागत अशा विदीर्ण अवस्थेमध्ये त्यांनी हे अंतर काटलं गेलं. आणि अंतर काटलं गेलं आणि ह्या सर्वसाधारण 1-2 दिवसानं गंगाखेड येथे आल्या, रात्री आल्या. हे आल्यानंतर तिथं कुठे त्यांना आसरा दिला नाही, कारण यांच्या नवऱ्यांची खुणा झाले ही बातमी संपूर्ण गंगाखेड तालुक्यात, परभणी जिल्ह्यात आणि सगळीकडेच पसरलेली होती की एवढं मोठं हत्याकांड झालेलं आहे अंतरवेलीला आणि रुक्माजीच्या परिवाराचा, रुक्माजीच्या भावांचा खात्मा केलेला आहे गावकऱ्यांनी मिळून. तर त्यांच्या ह्या बायांना कोणी थारा दिला नाही, कोणी नाही. तो उल्लेख करण्यापूर्वी मी हेही सांगतो की बाबांनो, मी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ अंतर्गत असणाऱ्या गंगाखेड येथील पोल फॅक्टरीमध्ये क्लास 3य श्रेणीचा मी कर्मचारी, सुपरवायझर वगैरे तिथं मी नोकरीला होतो. या सर्व बाया पहाटे आमच्या फॅक्टरीच्या गेटवर येऊन थांबल्या. कोणीतरी त्यांना सांगितलं की काम द्यायला कोणी तयार नाही, पोटामध्ये भुकेचे आगडोंब पसरलेले आहेत. 2 दिवस रात्रंदिवस त्या जीव घेऊन पळत लहान सहान लेकरं घेऊन त्या मुक्काम दर मुक्काम करीत आपल्या गंगाखेडला पोचल्या. कुठल्याही पाहुण्यानं, कुठल्याही रावळ्यानं कुणीही त्यांना आधार दिला नाही. हे मी इथं विशेष सांगतो, कारण प्रत्येकाला कुठली ना कुठली तरी मानसिक भीती होती की बाबा या क्रिमिनल लोकांच्या पत्नींना जर आपण आसरा दिला तर कदाचित आपल्यावर सुद्धा घाला होण्याची शक्यता असते. आणि म्हणून कोणीतरी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर कामच पाहायचं असेल इथं मोठं, तर पोल फॅक्टरी इथं जवळच पोल फॅक्टरी आहे आणि त्या पोल फॅक्टरीमध्ये तुम्ही काम करू शकता, तुम्ही जा, तिथं तुम्हाला कामं वगैरे लावली जातील. आणि असं करून त्या माझ्या भगिनी पोल फॅक्टरीच्या दारावर येऊन थांबल्या. पाट एक 5-6 किंवा दिवस होताना मला थोडक्यात. त्यावेळी आमच्या पोल फॅक्टरीच्या गेटवर गायकवाड नावाचे वॉचमन होते आणि गायकवाड माझ्याकडे आले. अर्थात त्या फॅक्टरीमध्ये इतंभूत कारभार मीच पाहत होतो, संपूर्ण कारभार. हेड सुपरवायझर मला थोडक्यात हवं तर, किंवा ज्याला आपण सर्वेअर म्हणतो. तर असं माझं एक मोठं पद होतं त्या ठिकाणी की जेणेकरून लेबर लोकांना कामाला लावणे, कामाची क्वालिटी पाहणे, पोल तयार करणे, त्याची गुणवत्ता वगैरे तपासणे, सिमेंटची गुणवत्ता तपासणे, खडीची वाळूची गुणवत्ता तपासणे, कास्टिंग व्यवस्थित करणे, क्युरिंग व्यवस्थित करणे, ही सर्व कामं करण्यासाठी माझ्याकडं इथंभूत जवळजवळ 60 ते 70 तरी मजूर होते. त्यामध्ये पोल लिफ्टिंगचे आहेत, पोल हँडलिंग आहेत, अमुक आहे तमुक, अशी बरेच कामाचा पसारा मग मोठा होता. वास्तविक पाहता मी काय मोठा ऑफिसर नव्हतो तिथं, किंवा फार मोठं तिथं माझ्याकडे पदही नव्हतं, पण एक विश्वास म्हणून. आणि मला एक आश्चर्य वाटतं या गोष्टीचं की ज्या ऑफिसमध्ये मी काम केलं त्या ऑफिसमध्ये मला मान सन्मानच मिळत गेला. हे एक माझ्या 35 वर्षाच्या सेवेचं फार मोठं चीज आहे. आणि म्हणून या 35 वर्षाच्या सेवेमध्ये माझ्या अधिकारी लोकांनी, माझ्या कर्मचारी लोकांनी, माझ्या सहकाऱ्यांनी मला भरपूर असं प्रेम दिलं. या गोष्टीचा आज आठवण झाली. मी रिटायर झालो होता आणि रिटायर होऊन जवळजवळ आता मला 12-13 वर्ष झाली मी रिटायर झालेलो आहे. तर ह्या गोष्टीचा मला तर उमाळा येतो, एक आठवण येते. असो, तर या माझ्या भगिनी या सर्व पोल फॅक्टरीच्या गेटवर थांबल्या आणि गायकवाड माझा वाचमन किंवा आपल्या MSCBचा वाचमन माझ्याकडं आला आणि मला अण्णासाहेब
मला लोक संपूर्ण कर्मचारी लोक मजूर लोक सगळे मला अण्णा या नावाने त्यावेळी संबोधित असत. मला म्हणाले, अण्णासाहेब आपल्या दारावर आपल्या गेटवर काल परवा हत्याकांड झालं ना अंतरवेलीचं. तर म्हणलं हो झालं. पुढं तर त्यांच्या बाया काम मागण्यासाठी आपल्या पोल फॅक्टरीवरच्या गेटवर येऊन थांबलेल्या आहेत त्या. बरं म्हणलं मी येतो, प्रत्यक्षात पाहतो आणि येतो बाबा, काय असेल ते पाहतो. मी गेलो, लवकरच गेलो. आता गायकवाड आला मला बोलवायला, मी ते सोबत माझंही घर तिथंच होतं. मला शासनाचा बंगला वगैरे होता, राहायला तिथे घर होतं आणि त्या ठिकाणी मी पोल फॅक्टरी आणि माझं घर एक जवळच अंतरचं. मी आल्यानंतर पाहिलं आणि ही बसली होती मंडळी दुःखीने व्यापून गेलेली. पोटामध्ये अन्नाचा कण नाही. 2 दिवस रात्रंदिवस पळतात ते. पाठीमागं भीती आहे, पाठीमागं नवऱ्यांची खुणं झालेली ही मोठी भीती आहे. कल्पना करा या गोष्टीच्या अगोदर तुम्ही. आणि मग हे सगळं कुटुंब तिथं पाहिलं. मी गेलो बाबा, सगळ्यांना मी जय भीम नमस्कार वगैरे केला आणि विचारलं, माया हो अंतरवेलीचे का? तर म्हणले हो आम्ही अंतरवेलीचे. बरं म्हणलं तुम्हाला काम पाहिजे असं माझ्या वाचमननं मला सांगितलं आहे. तर हो म्हणले, साहेब आम्हाला काम द्या म्हणले. आम्हाला काम कोणी देत नाही. आम्ही एका वेगळ्या परिवाराची माणसं असल्यामुळं म्हणजे आता त्यांना शब्द वापरला नाही क्रिमिनल वगैरे, पण मी तुम्हाला एक स्पष्ट करण्यासाठी शब्द वापरतो की बाबा मी अशा परिवारांची आमची ओळख असल्यामुळं आम्हाला कोणी आता काम देत नाही किंवा काय नाही आणि कोणी आम्हाला आश्रयही दिलेला नाही. आम्हाला जर तुमच्या फॅक्टरीमध्ये जर आम्हाला जर काम दिलं तर आमची उपजीविका व्यवस्थित होऊन जाईल. देतो म्हणलं काम. ठीक आहे. तोपर्यंत 7चा 8, 8चे 8:30 वाजले. आमचे सगळे कामगार येऊ लागले, जे त्या आश्चर्याने थक्क झाले. कारण अंतरवेली आणि गंगाखेडे असं म्हणजे दररोजच्या बाजाराच्या साजाराच्या म्हणजे एकमेकाची काय थोडीफार तोंड ओळख म्हणा, जुजबी ओळख म्हणा, कशी तरी असतेच माणसाची. तर मी त्यांना अगोदर काय केलं, त्यांनी मी गेटमध्ये घातलं आणि मग नंतर माझे दररोजचे लेबर पुन्हा म्हणजे गेटमध्ये आले सर्व आणि आपापल्या ठिकाणी कामाला लागले. आता मी विचार केला की या लोकांना कास्टिंगसारखी कामं, कष्टाची कामं होणार नाहीत, सराव नाही, अनुभव नाही आणि एकदमच अशा जड कामाला नेमण्यापेक्षा यांना मी त्यांना एक बागाचे खुरपणे म्हणा, झाडांची आळी करणे, झाडांच्या आळ्यांना पाणी घालणे, म्हणजे अशी हलकी सलकी सटरफटर आपली एक जुजबी कामं दिली. त्यांनी ती करू लागले. आता गंमत अशी झाली की आमचं सगळं आता व्यवस्थितपणे प्रोडक्शन सुरू झालं. पोल कास्टिंगचं प्रोडक्शन आमचं सुरू झालं. सुरू झाल्यानंतर सर्वसाधारण एक 12-1च्या 2च्या दरम्यान माझे वरिष्ठ आले. वरिष्ठ आल्यानंतर वरिष्ठांनाही वर्दी लागली की अंतरवेलीचे कामगार इथं आलेत म्हणून, अंतरवेलीच्या पीडित बाया इथं आल्या त्या म्हणून. मग आमच्या वरिष्ठानं मला बोलावणं धाडलं आणि मी गेल्यानंतर नमस्कार वगैरे झाल्यानंतर म्हणलं काय सर, म्हणलं काय काम आहे, मला बोलवलं तर आपण. म्हणले अण्णा तुम्ही त्या लोकांना का कामाला घेतलं आहे? मी ओळखलं, साहेबांना काय बोलायचं तुम्ही ओळखलं. हो म्हणलं ते अंतरवेलीचं काल परवा हत्याकांड झालं आणि त्याच्यामधले ते पीडित व्यक्ती सगळे आहेत, बाया आहेत आणि लहान लहान लेकरं बी आहेत, जवळजवळ 5-6 लेकरं आहेत. ते त्यांना मी आपलं काम दिलेलं आहे साहेब म्हणलं इथं. अहो पण म्हणले त्या लोकांची पार्श्वभूमिका वेगळी आहे, ते कुठल्या भूमिकेतून इथं आलेले आहेत. आपण त्यांना काम दिलं, ठीक केलं तुम्ही, प्रश्न तो नव्हे, पण त्यांची एक पार्श्वभूमिका एक वेगळी आहे. पृष्ठभूमिका कसली भूमिका असते ते म्हणले त्यांची भूमिका ही वेगळी आहे. त्याच्यामुळं आपल्या इतर लेबर लोकांना एक काही त्रास होऊ नये किंवा त्यांचेच आणखी कोणी लोकांनी आपल्यावर दबाव आणू नये ही माझी अपेक्षा आहे म्हणले. नाही म्हणलं सर बरोबर आहे म्हणलं साहेब तुमचं, तर होऊ शकतं मला असं, बघूया म्हणलं आपण संध्याकाळी होणार आहे आणखी, बघूया काय असेल ते. अहो कशाचं काय 3-4 वाजता तर धडाधड गावातनं फोन आणि निरोप यावं लागले. त्यावेळी काही मोबाईल नव्हते कुणाकडे, काय साहेबांचा फक्त एक ऑफिशियल फोन असायचा. त्या फोनवर आले 2-3 मेसेज सांगितलं कोणीतरी गावातल्या पुढाऱ्यांनी, अहो त्या लोकांना कामाला घेऊ नका, ते क्रिमिनल लोक आहेत, तर तुम्हाला त्रास होईल बघा, गावाच्या रोषाला तुम्हाला तोंड द्यावे लागेल. इतकं बोलले.
मग आमच्या वरिष्ठांनी मला तात्काळ बोलून घेतलं, म्हणले बाबा काढून टाकाय त्यांना, नको आपल्याला कामाला. म्हणलं काय साहेब काय झाले, गावातले लोक आपल्याला त्रास देतील, कशाला त्यापेक्षा आपलं नकोच इथं. मग मी म्हणलं साहेब एक विनंती करतो आहे म्हणलं मी, कारण तुम्ही आता अधिकारी आहात, मी एक साधारण कर्मचारी आहे, पण मला असं वाटतं म्हणायचं आहे की ही लोक जी आहेत ते अत्यंत दीनहीन आहेत, ती क्रिमिनल होते आहेत किंवा कसे ही पार्श्वभूमी काय वेगळे आहे, पण आज त्यांची परिस्थिती मात्र फार विचित्र आहे साहेब म्हणलं. आणि सांगू का साहेब म्हणलं ते माझ्या समाजाचे आहेत म्हणलं. आमचे साहेब सुद्धा तेवढेच दयाळू होते. समाज कुठला बी असू द्या म्हणले, पीडित आहेत. मी साहेबांना म्हणलं समाज कुठलाही असू द्या तो पीडित आहेत, ती त्यांची अवस्था वेगळी आहे. त्याच्यामुळं आपण हे न पाहता त्यांची जात धर्म पंथ गोत्र हे न पाहता त्यांच्याकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून ती पीडित आहेत, त्या वनवन फिरत आहेत बाया, आणि आपण जर इथून जर त्यांना काढलं तर त्यांना आसरा कुठंच मिळणार नाही, हेही सांगतो साहेब तुम्हाला. म्हणून की विनंती आहे माझी की आपण बघूया, काय आपण तोंड देऊया फक्त की काय काय होतं ते आपण पाहूया. मग साहेब म्हणलं ठीक आहे घ्या, राहू द्या म्हणले, राहू द्या. आता अशा बोलल्यामुळे 4-5 वाजत गेल्या, तर या लोकांची संध्याकाळची सोय होण्यासाठी, कारण यांना घरदार काय नव्हती, आणि मग यांना घरदार कुठली, मग मी दुपारपासून त्यांना सांगितलं होतं. त्यावेळी सिमेंट हे ज्यूटच्या सुतामध्ये येत होतं, म्हणजे पोत्यामधून येत होतं ज्यूटच्या. हे आता सिमेंट जे येतं ना ते तुमच्या प्लास्टिकच्या पिशव्यांमधून येतो, पण पहिले ज्यूटचे. तर मी त्या लोकांना सांगितलं की बाबांनो, त्या बायांना सांगितलं बहिणीनो घ्या म्हणलं त्या ज्यूटच्या पोत्या घ्या, त्या हौदावर क्युरिंगच्या हौदावर स्वच्छ धुवा, आणि त्याच्या आपण तळवट वगैरे बनवा, आणि जेणेकरून 1-2 दिवसाचा 3 दिवसाचा आपण आधार करूया तिथं. मग यांच्या खाण्यापिण्याची सगळी सोय माझ्या घरीच 2 दिवस केली. 2 दिवस केल्यानंतर आता मग त्यांना मी माझ्याकडे जे लेबर होते इतर 50, 60, 70, त्याच्यातील काही लेबर हे झोपटपट्टीला राहत होते. भरपूर मोठी अशी जागा होती, बक्कळ जागा तिथं, शासनाची जागा होती तिथं. आणि मी मग चौकशी केली की मारुती तू कुठं राहतोस रे, तर मारुतीने सांगितलं मी अशा ठिकाणी राहतो. मग त्याला म्हणलं यांची सोय कर बाबा तिथं कुठंतरी त्यांना दे म्हणले. मग 1-4 असं लाकडं लुकडं बांबू हे ते आणि काय झाडं झुडपाची काय लाकडं काढून त्यांना आम्ही आपलं एक छोटेखानी आपलं झोपडं बनवून दिलं, आणि त्यांचा पसारा तिथं गेला. अशा पद्धतीने त्यांचं जीवनमान तिथं सुरू झालं. यांचं नित्यकाम यायचं, आपल्या पोल फॅक्टरीमध्ये काम करायचं, आनंदाने काम करायचं. मी लेबर लोकांना सगळ्यांना सक्त ताकीद दिलेली होती की बाबांनो, अंतर्वेली हत्याकांडाचा प्रश्न इथं कुणीही मांडायचा नाही, त्या बायांसंग कुणीही बोलायचं नाही, बोलायचं असेल तर आपलं जुजबी बोलायचं, जेणेकरून त्यांच्या मनाला दुःख होईल, त्यांच्या मनामध्ये पुन्हा काहीतरी आणखी उद्रेक निर्माण होईल. अशा पद्धतीनं सांत्वन कुणी करू नका. सांत्वन करायला जाल तर वेगळा परिणामी देखील होत असतो. म्हणून कृपया त्यांचे मन हलकी फुलकी व्हावीत या दृष्टिकोनातून त्यांनी समाजामध्ये मिसळावं यावं, अशा पद्धतीने त्यांच्यासंग तुम्ही बोला, पण त्यांच्या दुःखावर मात्र टोचण्या टाकण्या कुणीही देऊ नका. काही लोकांना सवय असते ना पार्श्वभूमिका बघून बोलायचं काहीतरी, तर या माझ्या सूचनेचं एक काटेकोर सर्व लोकांनी पालन केलं. अर्थात हे सर्वांच्या हिताचंच होतं ना. आणि अशा पद्धतीनं दिवसामागून दिवस गेले. त्यांच्यामध्ये एक रमेश नावाचा मुलगा होता. आता मुलगा म्हणजे तरुण पोरगा होता, थोरल्याचा होता तो, आणि तो पुतण्या होता रुक्माजीचा. आणि एकदा बोलता मला त्याने सांगितलं की अण्णा, आमच्या अण्णाची आता लवकर सुटका होणार आहे, जेलमधून आमच्या अण्णाची लवकर सुटका होणार आहे. मी म्हणलं ठीक आहे बाबा, आनंदाची गोष्ट आहे, चांगलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मलाही भरपूर धमक्या आल्या मलासुद्धा. हे तोंडी धमक्या, कोणीतरी यायचं हे अमुक तसा म्हणतोय अण्णा तुम्हाला,
काय म्हणतोय त्या बाळांना का घेतलं, ते असं केलं, ते तसं केलं, ते तसं केलं. अरे बाबा म्हणलं, हे अतिशयोक्तीसारख्या गोष्टी आहेत म्हणलं. लोकांना काही तोंड द्यायचं नाही, आपण आपलं काम करीत राहायचं. आपण त्यांना कामं ठेव दिलेलं आहे, मग आपण आपलं काम करीत राहायचं. कोणीही आपल्यावर विश्वास ठेवू नका. आणि हे सांगतो की पोल फॅक्टरी हे प्रतिबंधित क्षेत्र असल्यामुळं या ठिकाणी बाहेरची व्यक्ती आमच्या कार्यालयाच्या परवानगीशिवाय आत येऊ शकत नाही. हे आमचं निर्बंध प्रतिबंधित क्षेत्र आहे. त्याच्यामुळे इथं कुठलाही बाहेरचा माणूस असं येणार, रेकिंग करून जाणार किंवा पाहून जाणार असं घडणार नाही. आणि आमच्या बी सर्व सहकाऱ्यांना, माझ्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा मी एक विनंतीपूर्वक सांगितलं होतं की आपण या कुटुंबाला आपण सर्वांनी मिळून एक आधार देऊया, आसरा देऊया आणि आपलंसं म्हणूया. त्याच्यामुळं माझ्या वरिष्ठांपासून ते माझ्या सर्व सहकारी बांधवांना देखील याच्यामध्ये त्यांचा सहभाग नोंदवला गेला आणि त्यांनीसुद्धा प्रेमानं त्यांच्यासंग आपला व्यवहार केला गेला. रुक्माजी सुटण्याची तारीख जाहीर झाली. पूर्ण गंगाखेड तालुक्यात, परभणी जिल्ह्यात, इव्हन संपूर्ण विभागामध्ये, पंचक्रोशीमध्ये सगळीकडे समजलं की रुक्माजी हर्सुलच्या जेलमधून अमुक तारखेला सुटणार आहेत. ज्या दिवशी हा दिन त्यांचा उगवला सुटण्याचा, त्यावेळी ह्या माझ्या सर्व माता माऊली भगिनी कुणीही कामावर आलं नाही. मी त्यांना अगोदर सांगितलं होतं, 2 दिवस तुम्ही आता कामावर येऊ नका. रुक्माजी 2 दिवसांनी येणार आहेत ना, तर आता ते झोपड्याचं थोडंसं पत्र वगैरे पुन्हा आम्ही नीटनेटकं करून त्यांना व्यवस्थित आसरा करून दिला. मी चांगला आसरा करून दिला तिथं. आणि मग अशा पद्धतीनं 2-3 दिवसानं रुक्माजींची जेलमधून सुटका झाली. रुक्माजी गंगाखेडला आले आणि आता अर्थात त्यांना न्यायला त्यांचा पुतण्या, मुलं बाळं सगळे स्टँडवर वगैरे कुठं ते गेले. डिपार्टमेंटच्या ऑफिसमध्ये त्यांचे काय लिखापडी होत होते असते, ते दिली घेतली आणि रुक्माजी त्यांच्या कुटुंबामध्ये निघून गेले. सगळ्यात मोठा हंबरडा फोडला. दुःख आठवलं ना पूर्वीचं. 4 भावांची हत्या झालेली, रुक्माजीला कुठं घात झाला असेल, कसं त्याच्या काळजामध्ये एवढा मोठा बाण लागला असेल. लक्षात घ्या तुम्ही, या गोष्टीची कल्पना करा तुम्ही, प्रसंगाचं स्वरूप पहा तुम्ही. हे अतिरंजित कथा जरी असली तरी ही सत्य कथा, हे लक्षात घ्या. आणि म्हणून रुक्माजी सुटले, त्यांच्या कुटुंबाला जाऊन मिळाल्यानंतर रुक्माजीच्या अण्णाच्या दोन्ही बायका नीलावती आणि पद्मिनी यांनी मला अक्षरशः वेगळं समजलंच नाही. त्या कुटुंबातून भाऊच समजलं. इतकं काही गाठ झालं ह्या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये की मी प्रत्येक दिवशी त्यांची चौकशी करणार, अन्नधान्याची चौकशी करणार, पिठाकुटाची, मिठाची, चटणीची, इतंभूत त्यांची संपूर्ण मी काळजी घेतली गेली. त्या कालावधीमध्ये त्यांना कुठलीही तोशी मी लागू दिली नाही. नंतर ते त्यांना पेमेंट वगैरे मिळाल्यानंतर ते त्यांच्या पायावर शिरस्थावर झाले. परंतु संपूर्ण दुकानाचे माल होईल आता हे काय सांगण्यासारखं नाही, त्या सोडे. तर रुक्माजी आल्यानंतर त्या बायाने रडईपडी झाली. रुक्माजी सुटणार या दृष्टिकोनातून बरीचशी मंडळी, पाहुणे रावळे आले होते. त्यांचे काय पूर्वाश्रमीचे सुद्धा काय मित्रमंडळी आली होती. आता मला काय कोणी ओळखलं नाही, कोणी सांगितलेलं नाही किंवा काय नाही, पण एका अनुमान काढला की इतकी माझी पाहुणे रोळ आले. परंतु सर्वसाधारण 3-4च्या दरम्यान रमेश माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, अण्णा तुम्हाला अण्णांनी बोलवले. म्हणलं मला काय रे बाबा बोलवलं? तर म्हणले तुम्हाला बोलवलं आहे आणि सांगितलं की पोल फॅक्टरीच्या अण्णाला घेऊन या म्हणून. बरं म्हणलं ठीक आहे. आता मला काम होती, माझी कास्टिंग सुरू आहे, माझं ऑफिस सुरू आहे, माझा कारखाना सुरू आहे, हे सगळं बंद झाल्यानंतर आपण जाऊया. बरं म्हणलं. मग रमेश तेवढ्यात टाईमपास झाल्यानंतर 5:30 वाजले. आपले नियमाप्रमाणे आम्ही आपलं सगळे गोडाऊन सगळे कुलूप लावून, शिल लावून सगळं चकाचक करून, ऑफिसला कुलूप लावून, सगळ्या चाव्या फिव्या त्या वॉचमनच्या हवाली करून आणि सर्व सूचना त्याला पुन्हा देऊन मी त्या रमेशबरोबर सर्वसाधारण 6च्या दरम्यान मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर मला पाहिल्यानंतर
एकदम ताडकन रुक्माजी उठले. अहो काय सांगावं, माझ्यापेक्षा बी 1.5 फूट उंच रुक्माजी. आवड हवे मग काय ती पर्सनॅलिटी म्हणायची अण्णाची, कारण रुक्माजीला मी सुद्धा अण्णाच म्हणू लागलो ना. तर कडकडून मिठी मला मारली त्यांनी, अण्णांनी, रुक्माजीनं. आणि म्हणले हे 1000 माणसं जे जमलेले आहेत हे केवळ स्वार्थासाठी जमलेले आहेत. मी आलो आहे, पाहुण्या रावळ्यांनी माझ्या एकाही कुटुंबाला कुणी मला थारा दिला नाही. माझ्या बायांनी मला सर्व सांगितलेलं आहे की या गंगाखेडमध्ये एकच आम्हाला आसरा मिळाला आणि तो म्हणजे ह्या अण्णाने दिला आम्हाला आसरा. म्हणून मी तुम्हाला भेटायला बोलवलं. बरं झालं म्हणलं अण्णा, आसरा म्हणाल, उपकार म्हणाल तर असं काही शब्द वापरून मला खिजवू नका. जे काय होतं कर्तव्य मी पार पाडलं. एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून मी हे पार पाडलं कर्तव्य. यातमध्ये माझा तसंच माझ्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा, माझ्या अधिकाऱ्यांचा, सर्वांचाच याच्यामध्ये समावेश आहे. मी यांच्या आसऱ्याचा वाटेदार होऊ शकत नाही आणि करूही नका म्हणलं, आणि ती भाषाही बोलू नका म्हणलं. झालं गेलं, संपलं आहे म्हणलं सगळं. आता असं झाल्यानंतर मग रुक्माजीची संध्याकाळची व्यवस्था आम्ही आमच्याच घरी केली पुन्हा, कारण इथं झोपायचा अडचण. मग रुक्माजींना म्हणायचं चला म्हणलं माझ्यासोबत राहा म्हणलं, माझ्या घरीच चला. त्या दिवशी रुक्माजी आले, जेवले आणि रात्रभर आम्ही त्यांना गप्पा फिप्पा त्यांनी मारल्यानंतर त्यांना म्हणलं अण्णा तुम्ही आता येत जा, इकडंच येत जा, कारण तिथंही आता थांबायला व्यवस्थित जागा नाही, काय नाही. तर हळूहळू होऊन जाईल घर म्हणा, पण तो येत जा तुम्ही, आमच्याकडेच राहत जा. तेव्हापासून रुक्माजी नित्यनेमानं दररोज माझ्याकडे येऊन राहिल्यानंतर त्या अवधीमध्ये त्यांनी मला त्यांचं जीवनचरित्र खूप चांगलं सांगितलं. आता ते जीवनचरित्र सांगायचा भाग घेतो आहे आता मी इथं. तर त्यांचे जीवनचरित्राचा भाग मी इथं सोडून देतो थोडासा, तो नंतर आपण कंटिन्यू करू कधीतरी. परंतु माझी जी हकीकत आहे, रुक्माजीच्या संदर्भामध्ये माझी मैत्री कशी झाली हेच विषय माझा चाललेला आहे. तर असे रुक्माजी आणि माझ्यासोबत राहू लागले, येऊ लागले. माझ्या कामाच्या वेळेमध्ये सुद्धा ते रुक्माजी पोल फॅक्टरीमध्ये येऊन थांबू लागले. खुर्ची घ्यायची, एखाद्या झाडाखाली बसायचं, कारण त्यांच्या तरी जीवाला दुसरा कोणाचा विरंगुळा नाही ना, त्यांच्याही जीवाला दुसरा कोणाचा विरंगुळाच नाही. बरं, बाहेर जावं तर सामाजिक क्षेत्रातील भीती, फार मोठी भीती आहे ही सुद्धा. कुठंतरी रुक्माजीच्या मनामध्ये एक टोचत असेल की माझे 4 भाऊ मारलेत, माझंही काय सांगता येत नाही. आहेत त्यांचे साथीदार खूप मोठे होते. मी त्यांच्या कुठल्याही पूर्व आयुष्याबद्दल विचारलं सुद्धा नाही की असं आहे तसं आहे, काही नाही म्हणलं. मी माणुसकीच्या दृष्टिकोनातून परिवार सांभाळला. तुमची माझी भेट झाली, नित्यनेमाने माझ्याकडे ती येत जा, बसत जा, उठत जा, आम्हाला तुमच्या कथा वगैरे आम्हाला सांगत जावं काय असेल ते. आणि इतंभूत आमचं बोलणं चाललं झाल्यानंतर आमची अशा पद्धतीने मैत्री गाजली. अशी मैत्री गाजली की माझ्या ऑफिसमध्येही गाजली, माझ्या डिव्हिजन ऑफिसमध्येही गाजली, माझ्या सर्कल ऑफिसमध्येही गाजली की बाबा आमच्या पोल फॅक्टरीमध्ये रुक्माजीचा राबता वाढला आहे. सगळे कर्मचारी, अधिकारी सगळे अण्णा करू लागले. सगळ्यांनी त्यांना मान मारातब द्यायला लागले. सगळेच अगदी त्या अण्णासाहेबांबरोबर एक व्यवस्थित शेअर करू लागले सगळेच. त्याच्यामुळं आनंदाचं वातावरण निर्माण झालं. मग विशेष म्हणजे अण्णा इथं पोल फॅक्टरीमध्येच थांबतात, त्याच्यामुळं आम्हालाही मोठमोठा अभिमान वाटू लागला. माझ्याही घरी रुक्माजी मुक्काम करायला लागले, येऊ लागले, कारण त्यांचा राबता तर इकडेच होऊ लागला, माझ्याकडेच व्हायला लागला. या कालावधीत त्यांनी त्यांच्या जीवनात कशा घडल्या घटना, ते डाकू का झाले, डाकू झाल्यानंतर ते डाकू होण्याची परिस्थिती काय निर्माण झाली, आता कुठल्या दिग्दर्शनाला हे काय माहीत नाही ना. पण रुक्माजीनं मला सगळं सांगितलेलं आहे की बाबा माझ्यावर कशा पद्धतीने अन्याय झाला, माझ्यावर कशा पद्धतीचे अत्याचार झाले. आणि हा विषय थोडंसं बाजूला ठेवून मी माझे कंटिन्युएशन सुरू करतो. अशा पद्धतीनं माझ्या आणि रुक्माजीची आमची एक चांगल्या पद्धतीची दोस्ती जडली. तर ही दोस्ती 7 वर्ष होती, 7 वर्ष महाराज, 1 दिवस नाही, 2 दिवस नाही. आणि मग आपल्या जीवनामध्ये जे काय घडलं गेलं ते 7 वर्षाच्या काळामध्ये अण्णांनी मला संपूर्ण इतिहास सांगितला. त्यांच्या बायका
मला नित्यनियमानं राखी बांधत असत व वळत असत. रुक्माजीलाही आमची सौभाग्यवती व वळत असत. कुठल्याही कार्यक्रमाला रुक्माजी अण्णा हे माझ्यासोबत राहत असत. दुसरी एक जमेची बाजू मला सांगायची की माझा जो स्वभाव होता हा धार्मिक वृत्तीचा. सगळंच ग्रंथ वाचन, कथा, कीर्तनं झालं तर व्याख्यानं, भाषणं दर रविवारी एक ठराविक रविवारी, प्रत्येक रविवारी मला हवं तर कुठल्या ना कुठल्या तरी खेडेगावाचं बोलावणं मला यायचं. मी त्या ठिकाणी जायचं. मग जो समाज असा असेल त्या पद्धतीनं तिथं मी आपलं व्याख्यान वगैरे जायचं. जास्तीत जास्त बाबासाहेबांचे विचार, बुद्धांचे विचार याच धर्तीवर मी बोलत असे. आणि ह्या समाजामध्ये, बाबासाहेबांच्या समाजामध्ये, माझ्या समाजामध्ये ही जनजागृती म्हणून रुक्माजीही माझ्यासोबत पुन्हा राहू लागले. हळूहळू त्यांची भीती संपली आणि अशा पद्धतीनं रुक्माजी माझ्यासोबत प्रत्येक खेडेगावात येऊ लागले, राहू लागले. आता त्यांचे काही पूर्वाश्रमीची लोक होती. त्या लोकांनी रुक्माजींना सांगितलं की अण्णा, ही व्यक्ती कोण आहे तुमच्यासोबत नेहमीच आता राहते, आज आम्ही 7-8 महिने झालं, वर्षभर झालं पाहतोय, ही कोण व्यक्ती आहे? तर म्हणले हे या पोल फॅक्टरीतले साहेब आहेत वगैरे वगैरे सांगितलं. अण्णा आल्यानंतर पुन्हा त्यांचं कुटुंब माझ्याकडे काही कामाला आलेलं नाही, हेही मला इथं सांगायचं विशेष म्हणजे. तर अण्णाचं काय झालं पुन्हा, तर अण्णांनी काय केलं, त्या लोकांना सांगितलं की या माणसापासून सावध राहा अण्णा, हा तुमच्या नेहमीच असतो, आज आम्ही नेहमी पाहतो, लांबून पाहतो, जवळून पाहतो. तर ही व्यक्ती कोण आहे, काय? तर हे या पोल फॅक्टरीमधले ते साहेब आहेत बाबा, ते असे आहेत तसे अण्णा सांगत असत. पण सावध राहा, सरकारी माणूस आहे अण्णा, जरा जपून राहा त्यांच्यापासून. काय सांगावं, सरकारनं तुमच्या मागं सोडलेला CID असला तर. मग अण्णांनी सांगितलं एक, मला फार वाक्य आवडलं ते. अण्णांनी सांगितलं, बाबा पडत्या काळामध्ये माझ्या संपूर्ण कुटुंबाला ह्या माणसानं सांभाळलेला आहे. आज 2-3 महिने कधी पैशाची अपेक्षा केली नाही, कधी परतफेडीची अपेक्षा केली नाही. आणि विशेष म्हणजे एवढी मोठी जबाबदारी घेऊन सामाजिक भीती, गावगुंडांची भीती असेल, कुणाची असेल, कारण हे सगळं विरोधातलं काम केलेलं होतं मी. रुक्माजीच्या कुटुंबाला आधार देऊन त्या विभागामध्ये असणाऱ्या अनेक लोकांच्या दुश्मन्या शेवटी मी पत्करलेल्या होत्या. परंतु रुक्माजी सुटणार ही बातमी ज्यावेळी धडकलेली होती त्यावेळी माझ्या नादीला मात्र कोणीही लागलं नाही. एरवी मला खूप धमक्या दिल्या, हातापाय तोडण्याच्या वगैरे वगैरे खूप धमक्या दिल्या. धमक्या तरी कोण देत होतं? कोणीतरी सांगायचं लहान पोराच्या जवळ, त्याला सांग ते माणसं काढून टाक, नाही तर तुझं अमुक करीन, तुझं तमुक करीन. सांगायचं कोणाजवळ? लहान पोरांनी घेऊन यायचं. हे असलं प्रकार सगळं बालिशपणाचं चाललेलं. मी कुणाला भेट नव्हतो, कुणाला मी डरतच नव्हतो. बघूया म्हणलं काय होईल ते. मी माणुसकीचं काम केलं, काय वाईट काम केलेलं नाही. आणि संपूर्ण सहकारी माझे, सगळं माझा ऑफिस स्टाफ माझ्याबरोबर, माझा अधिकारी माझ्याबरोबर आहेत. एवढं असतानासुद्धा ह्या भरट्या लोकांचं कशासाठी आपण ऐकायचं असतं? मी माझ्या लोकांनाही सांगून टाकलं होतं, या लोकांच्या ह्याला बळी पडू नका म्हणलं. मग आपला स्टाफ खूप मोठा आहे म्हणलं, असा काही प्रसंग आपल्यावर येणार नाही. बरं असो. तर अण्णांनी उत्तर दिलं त्या माणसाला, अरे बाबा, या माणसाने माझं कुटुंब सांभाळलं, आधार दिला, आसरा दिला, नाहीतर माझ्या कुटुंबाची काय हालत झाली असती, कुठं राहिले असते, कुठं त्यांनी खाल्लं असतं, कुठं त्यांनी जो आसरा घेतला असता. हा माणूस म्हणजे देव माणूस आहे, देव माणूस. आणि या माणसाच्या विरोधात जर तुम्ही पुन्हा बोलाल मला काय, तर शेवटी मी रुक्माजी आहे हेही तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर मात्र कुणाची बिशाळच चालली नाही की माझ्याकडं एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याची आणि बोलण्याची. काय सांगावं महाराज, रुक्माजीमुळं माझाही दरारा तेवढाच वाढला. हो, माझाही दरारा खूप मोठा वाढला. माझंही नाव घ्यायला लोक कचरत होते, इतका दरारा सुटला माझासुद्धा. कारण ही व्यक्ती फक्त माझ्याबरोबर. पण काय व्यक्ती माझ्याबरोबर होती त्याची कारणं द्यायची. कारण या
या माणसातलं दानत्व मला घालवायचं होतं आणि देवत्व त्याचं प्राप्त करून द्यायचं होतं। घटना तशी फार मोठी गंभीर आहे, तशी घटना ही फार मोठी गंभीर आहे। म्हणून रुक्माजीचा राग मावळ नये हे माझं आद्य कर्तव्य होतं। कारण एका व्यक्तीनं सांगितलं होतं की रुक्माजी जर सुटले आणि पुन्हा जर त्यांनी प्रतिशोध घेण्याचा जर प्रयत्न केला तर अनेक कुटुंब बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाहीत। एका महत्त्वाच्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये अशीही काही अफवा उठलेली होती की ती अफवा एका वेगळ्या पद्धतीचं स्वरूप घेते की काय असं वाटत होतं। आणि म्हणून मी रुक्माजीतला जो दानव होता, रुक्माजीच्या अंतर्मनामध्ये जे सुडाची क्रांतीची एक ठिणगी होती, त्या ठिणगीला विझवणं माझं काम होतं। माझ्या प्रवचनावर, माझ्या उपदेशावर, माझ्या व्याख्यानावर आणि माझ्या अशा बुद्ध तत्त्वज्ञानावर अण्णासाहेब मात्र खूप जाम खुश राहायचे, फार राहायचे। त्यांना शुरांच्या कथा फार आवडायच्या। मग मी त्यांना म्हणायचो, अण्णासाहेब, अण्णा मला तुमच्यात अण्णाभाऊ साठेचा फकीरा दिसतो की? मग अण्णाने म्हणायचं, कोण फकीरा? अहो म्हणलं, अण्णाभाऊ साठेंच्या कादंबरीचं नाव फकीरा आहे की जिला बाबासाहेबांना त्याने अर्पण केलेलं आहे, बाबासाहेबांना साहेबांच्या लेखणीला। आणि त्या फकीराच्या स्वभाव गुणधर्मानुसार तुम्ही नेमके जुळता बघा अण्णासाहेब। मग सांगा कथा आता आम्हाला फकीराची। मग मी फकीराची कथा, अण्णाभाऊच्या त्या कादंबरीची कथा चांगली दीड तास त्यांना रंगवून सांगत असे। कधी त्यांना म्हणायचं, अण्णासाहेब फकीराची कादंबरी, माकडीचा माळ आणि त्याच्यातला सत्तू भोसले आणि तुमच्यात मला काही फरक नाही बघा म्हणायचो। मग या सत्तू भोसले कोण तर सांगा त्याची कहाणी। ती मग त्या माकडीच्या माळामध्ये सत्तू भोसले एक दरोडेखोर होता, बलाढ्य असा दरोडेखोर होता, दरोडेखोरच म्हणूया, क्रांतिकारी म्हणूया। मग त्यांना मी स्टोरी सांगत सुटायचो। त्या सत्तू भोसल्याचा एक प्रसंग मला आठवला, मुद्दाम सांगायचे त्यावेळे। त्या सत्तू भोसल्याच्या ओव्या बाया जात्यावर दळता गात होत्या, बाया दळता गात होत्या। आणि काय सांगा म्हणायच्या, सतू धर्माचा बाहू माझा, सतू डंगरचा राजा, हे असं म्हणून दाखवल्यानंतर अण्णाच्या अंगावर शहारे येत असत। फार मोठी अशा पद्धतीच्या कथा ऐकल्यानंतर अण्णाला स्फुरण चढत असे। पण अण्णाला शेवटी मी काय करायचो, शांततेकडे पुन्हा घेऊन यायचो, पुन्हा बाबांचे विचार सांगायचो, पुन्हा बुद्धाचे विचार सांगायचो आणि एकच उपदेश नेहमी करत राहायचो की अण्णासाहेब, वैरानं वैर कधीच मिटत नाही, तर ते अवैरानं वैर मिटतं असे बुद्ध सांगायचे। आणि असे आमचे बाबासुद्धा सांगायचे, आपले बाबासुद्धा सांगायचे, अण्णा वैर आता बरं नाही, कुणाच्याही तुमच्या मनामध्ये कुणाच्याही संदर्भामध्ये वैर भावना नसावी आणि नकोच आहे। तुम्ही जर अजून पुन्हा जर बंदूक हातात घ्याल तर पुन्हा तुम्हाला 14 वर्ष 16 वर्ष सरकार अजून तुरुंगात पाठवेल, पुन्हाही लेकरं बाळं सगळी वाऱ्या होतील। अगोदर तुमचे 4 भाऊ दिवसा मारलेले आहेत, दिवसा कापलेले आहेत। वैर नका घरू कुणाचं आणि प्रतिद्वंदाची ज्योत सुद्धा नको आणायला। आणि जे काही पूर्वाश्रमीचे तुमचे सहकारी असतील त्या सहकार्यांचा कायमचं नातं तोडून टाकायचं, बिलकुल तोडून टाकायचं आणि आपल्या बुद्धाच्या मार्गाकडे यायचं। अशा पद्धतीनं प्रत्येक प्रवचनामध्ये माझं त्यांनी असं ऐकायचं। प्रत्येक कथा कादंबरीचं उदाहरण देऊ मी त्यांना सांगायचो। आणि एक विषय सांगतो, उमाजी नाईकाची स्टोरी त्यांना फार आवडायची। उमाजी नाईक इंग्रज सरकारच्या विरोधात बंड केलेली एक महान अशी व्यक्ती, क्रांतिकारी व्यक्ती, वस्ताद लहुजी साळवे यांच्या कथा अण्णाला खूप आवडायच्या। असे क्रांतिकारकांचे विचार अण्णाला खूप आवडायचे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या कथा, संभाजी महाराजांच्या कथा, या कथामध्ये त्यांचं मन इतकं रमत असं की त्यांना घडीवर वाटायचं मी शिवाजीच आहे, मी संभाजीच आहे, मी उमाजी नाईकच आहे, मी सत्तू भोसलेच आहे, मी फकीराच आहे। अशा पद्धतीनं अण्णांचं जीवनक्रम माझ्याबरोबर रमायला लागलं।
आणि एक विशेष आणखी एक गोष्ट सांगतो अण्णांची, की अण्णांना गाणी रचण्याचा फार छंद होता. त्याचं कारणही तसंच होतं. 14 वर्ष जेल भोगण्याच्या अगोदर अण्णा एक फरार म्हणून घोषित झालेले आणि डोंगरदऱ्याचा राना जंगलाचा त्यांनी आसरा घेतलेला होता. सतत फिरत राहायचे ती आणि त्यांची टोळी. अण्णाला बसायला एक उंटीन सांडणी म्हणतो आपण त्याला, सांडणी, त्या सांडणीवर अण्णा बसायचे नेहमी आणि त्यांचा प्रवास त्या सांडणीमार्फत चालायचा. आता फाटे जर फुटा लागले विषयाला तर कुणीकडेच विषय भरकडत जातो, तर तो विषय तिथंच ठेवतो. मग या कथा कल्पनामधून अण्णांचं मन परिवर्तन व्हायला लागलं आणि सगळ्यात परिवर्तन झालं कुठं, तर डाकू अंगोली मालाची कथा अण्णाला सांगितल्यानंतर. अण्णाला सांगितलं, अण्णासाहेब, भगवान बुद्धाच्या काळामध्ये एक फार मोठा मशहूर असा डाकू होऊन गेला. त्याचं नाव होतं अंगोली माला. आता अंगोली माला याचा अर्थ काय, तर अंगोली म्हणजे हे उंगली, अंगळी, करंगळी. तर ज्यावेळी हा अंगोली माला एखाद्या प्रवाशाची हत्या करत असे त्यावेळी त्याची एक बोट कापून त्या गळ्यामधल्या माळ्यामध्ये अडकत असे, म्हणून त्याचं नाव पडलं होतं अंगोली माला. अंगोली माल क्रूर, भयंकर क्रूर, दहशत एवढी की विचारता सोय नाही त्या अंगोली मालाची. आणि त्या जंगलाच्या पायवाटेनं एकदा तथागत भगवान गौतम बुद्ध निघाले होते. लोकांनी सांगितलं, मी अण्णाला सांगतोय ती कथा तुम्हाला सांगतोय. लोकांनी सांगितलं, भगवंत त्या रस्त्याने जाऊ नका, त्या रस्त्यावर एक मशहूर असा एक डाकू आहे, त्याचं नाव आहे अंगोली माल, त्याच्यापासून तुमच्या जीवाला धोका होईल. बुद्ध म्हणाले, असं आहे का, मग मला जावंच लागेल. चांगल्या ठिकाणी तर कोणीही जातो, पण ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण असेल, दुःखाचं वातावरण असेल तर सांत्वन करायला जावंच लागेल. उद्रेकाचं वातावरण असेल तर तिथं शांतता निर्माण झालीच पाहिजे. आणि म्हणून मला अंगोली मालाच्या मनातला क्रूरपणा करण्यासाठी मला त्या ठिकाणी गेलंच पाहिजे. आणि मी जर नाही गेलो तर कदाचित पुढेही हत्या होतच राहतील अंगोली मालाच्या हातातून. हो, बरोबर आहे ना. जोपर्यंत बुद्ध त्या रस्त्याने जात नाहीत तोपर्यंत अंगोली माल हत्या करणारच होतच की. पण म्हणून बुद्ध म्हणाले, तथागत म्हणाले, भगवान म्हणाले की बाबांनो, मला जाणं आवश्यक आहे आणि म्हणून मी आलेल्या रस्त्यानं तो जरी मार्ग त्या अंगोली मालाच्या क्षेत्रातून जात असला तरी मला त्या रस्त्यातून जावंच लागणार आहे. कारण रस्त्यातून आलेली काटे कोटे मला विसरूनच काढून त्याच्या जीवनाचा सुखाचा मार्ग मला बनवायचा आहे. म्हणून भगवान निघाले, रस्त्यानं चालले आणि चालल्यानंतर अंगोली मालाने सांगितलं, ऐक भिक्षू, थांब. तथागत विचार केलं, जाणलं, तथागताने जाणलं, अरे म्हणजे हा अंगोली माल आहे असं. तर तो पळतोय माग. तथागताला थांब, तू थांब, जागा थांब, थांब, तुझा मला खून करायचा आहे, तू थांब तिथं. बुद्ध म्हणाले, अंगोली, मी थांबलेलोच आहेस पण तूच पळतोस. मी थांबलेलो आहे पण तूच पळतोस. याच्या अंतर्भावीचा विचार केला तर काय, मन पळत आहे, त्याचं मन स्थिर नाही ना त्या अंगोली मालाचं. भगवंतानं सांगितलं ना धम्मपदामध्ये, पहिलंच यमक वाक्यामध्ये सांगितलेलं आहे, मनो पुभंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पदुठे भासती वा करोती वा ततोडं दुःख मनवेती
चक्कंवतो पदं. तूच पळतोस बाबा, तुझं मन पळतंय, मी मात्र स्थिरच आहे, माझं मन स्थिरच आहे. अंगोलीजवळ आला, म्हणला माझी भीती नाही वाटत. मलाही रुक्माजीनं हाच प्रश्न विचारला होता की माझी तुम्हाला भीती वाटत नाही का, असं. तर भगवानाने शांत चित्ताने त्याच्याकडे पाहिलं, शांततेनं पाहिलं. आणि का पळतोस रे बाबा, तुझं मन पळते, कुठपर्यंत पळणार आहेस, वाट कधी सरत नाहीस, तू सरशील, तुझा शेवट होईल, दुसरे अंगुलीमाल निर्माण होतील, हजारो वर्षाची परंपरा चालेल, पण वाट मात्र कधी संपत नाही. किती जन्म घ्यावे लागतील तुला, मला, सगळ्यांनाच, वाट संपत नाही. हे वाट अशीच चालत राहणार आहे. एका असे विठ्ठल विठ्ठल या पिक्चरमध्ये ही वाट असे गाणं तर आठवत नाही, पण ती वाट तुमच्या जीवनाची वाट मित्र, तुमच्या जीवनाची वाट कधी संपणार नाही. आपण संपत जाऊ, आपली पिढी संपत जाईल, पण वाट मात्र कधी संपणार नाही. या उपदेशाचा परिणाम अंगुलीमालावर झाला. अंगुलीमाल शरण आले. आता भगवंताच्या समोर एवढा मोठा तो हत्ती, जो विरोधक लोकांनी त्याला त्याच्या मध्यप्राशन करून हत्या अंगावर सोडला होता त्या देवदत्तानं, तो हत्ती देखील भगवंताच्या चरणी लीन झाला. मग हा तर अंगुलीमाल आहे, माणूस आहे शेवटी. आज जरी तो दानव असेल तर तो मानव होणार आहे. आणि म्हणून बुद्धाने सांगितलं, थांब आता जीवनाला विश्रांती दे. आणि जीवनाला विश्रांती दे याचा अर्थ असा की तू आता एक शांततेला शरण आहे, धर्माला शरण आहे, बुद्धीला शरण आहे. हा उपदेश केल्यानंतर अंगुलीमाल नतमस्तक झाला. आणि नतमस्तक झाल्यानंतर शरण आला बुद्धाला आणि म्हणले, भगवंत आता मला मात्र आपला आशीर्वाद द्या, मला आपल्यामध्ये सामील करून घ्या, मला अर्थपदाचा एक मोक्षाचा मार्ग, निर्वाणाचा मार्ग मला सांगा. मी आता थकलो, माझा रस्ता संपला, माझी वाट आता इथंच संपली. मग अशा पद्धतीनं तो अंगुलीमाल भिक्खू झाला. पण याच्याही पुढली कथा सांगतो म्हटलं अण्णा तुम्हाला. आता अण्णा म्हणजे सांगा तुम्ही, तुमच्या कथा ऐकण्यासाठीच असतो मी. तर त्या अंगुलीमालाला एक दिवशी कोणीतरी ओळखलं, अरे हा तर पूर्वाश्रमीचा बुद्धाच्या समोरच होता ना तो. आणि त्यांचंच असंच पारिचारिका करत असताना, कारण बुद्धाने सांगितलेलं होतं, चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय अताय हिताय देसेत भिक्खवे आदि कल्याणम मध्य कल्याणम परिवसान कल्याणम. भिक्खू तू चालत राहा आणि जगाला शांततेचा मार्ग देत राहा. आणि अशा पद्धतीनं एके ठिकाणी कोणीतरी ओळखलं, अरे हा पूर्वाश्रमीचा अंगुलीमाल आहे. मग कोणी दगडहाण, कोणी काय चप्पल मार, अशा पद्धतीने त्या अंगुलीमालाच्या अंगावर खडे टाकले, दगड टाकले, धोंडे टाकले, मारलं आणि रक्तममाल केले. अंगुलीमाल वर देखील करून तोंड करून पाहिलं नाही कोणाकडं. शेवटी बुद्धाला म्हणाले, बुद्ध जवळच होते, आणि तथागतांना म्हणाले, भगवान लय मारलो, अंगातून रक्त आलं. बुद्ध म्हणाले, तुझा पूर्ण राग मावळलेला मला याच्यातून दिसलाय. इतक्या लोकांनी तुला छळलं, इतकी तुला दगडं मारली, तू पूर्वाश्रमीचा डाकू समजून तुझ्यावर लोकांनी मोठमोठे प्रहार केले, परंतु तुझी शांतता ढळली नाही. यातच खरं तुझा अर्थपणा आहे, यातच खरं तुझं बुद्धत्व आहे, यातच खरं तुझं मोठेपण आहे. आता तू पूर्णपणे मानव झालेला आहेस, महामानव झालेला आहेस. बाबांनो, ही कथा मी रुक्माजीला मनावर त्याच्या सतत राबवत असे, सतत रोबवत असे. काही लोक म्हणतात एवढा मोठा खुकार रुक्माजी, पण एवढा शांत कसा झाला. मी अभिमानाने सांगतो, मूळ कौतुकाने सांगतो की तो शांतपणा मी निर्माण केला. मला अभिमान वाटतो. तुम्ही म्हणसाल काय स्वतःचा मोठेपणा स्वतःच्या तोंडाने सांगतोच छाती बडून. अरे तुम्हाला सांगितलं जर तुम्हाला माहीत पडणार आहे ना, त्यावेळी अशी माध्यम होती का
का लगेच फिल्म ते फोटो काढणारे लोकांना घेऊन सोबत हिंडायचं होतं का मी? नाही ना. रुक्माजीचं कुटुंब आहे गंगाखेडला, जाऊन विचारा तिथं की 1982 ते 1990 पर्यंत अण्णाला कोणी साथ दिली, या पोल फॅक्टरीतल्या एका कर्मचाऱ्यानं साथ दिली, हे तुम्हाला आवर्जून सांगतील. रुक्माजीचे आणि माझे फोटो, मला आता ते फोटो याच्यात लोड अपलोड काय कसं लोड असतो मला करता येत नाही. माझं नातू आल्यानंतर मी ते काम करणार आहे आणि तुम्हालाही रुक्माजीचे आणि माझे फोटो पाहायला मिळतील. तर बाबांनो, अशा पद्धतीनं रुक्माजीच्या मनातला अंतर्मनातला दानव मी काढून टाकला आणि त्याला